हॅलो फ्रेंड्स, तर मराठी इंडस्ट्रीमध्ये मित्रांनो, चित्रपट जेवढे फेमस आहेत तेवढेच मराठी सिरियल्स देखील लोक पाहतात. मराठी सिरियल्सलाही मराठी प्रेक्षक जे आहेत ते भरपूर प्रतिसाद देतात. तर आज मित्रांनो, आपण मराठी सिरियल्समधील कोणता मराठी ॲक्टर्स जो आहे जो सर्वात जास्त एका एपिसोडसाठी फीज घेतो ते आपण पाहूयात. तर मराठी इंडस्ट्रीमध्ये मित्रांनो, वेगवेगळ्या सिरियल्स वेगवेगळ्या टॉपिकवरती सध्या चालू आहेत. परंतु सध्याच्या घडीला टॉप दोनच मराठी ॲक्टर आहेत जे की सर्वात जास्त फीस एक त्यांच्या सिरियलसाठी घेतात. तर मित्रांनो, पहिला ॲक्टर जो आहे ते आहेत श्रेयस तळपडे. श्रेयस तळपडे जे आहेत मित्रांनो, ते हिंदी चित्रपट त्यासोबतच मराठी चित्रपटामध्येही काम करतात. त्यांनी बहुतांश हिंदी चित्रपटामध्ये काम केलेले आहे व त्यांची सध्या माझी तुझी रेशीमगाठ ही जी आहे मराठी सिरियल जी आहे ती चालू आहे. रिपोर्टनुसार मित्रांनो, श्रेयस तळपडे जे आहेत ते त्यांच्या एका एपिसोडसाठी 45,000 रुपये फीज घेतात, जे की मराठी इंडस्ट्रीमध्ये दुसरे कोणतेही ॲक्टर्स घेत नाहीत. हे जे आहेत मित्रांनो, श्रेयस तळपडे हे 2 नंबरला सर्वात जास्त मराठी इंडस्ट्रीमध्ये सिरियलसाठी फीज घेतात. 1 नंबरचे जे मित्रांनो ॲक्टर आहेत त्यांचे नाव आहे सुनील जोशी. सुनील जोशी जे आहेत मित्रांनो, ते मराठी इंडस्ट्रीमध्ये जवळपास सर्वात जास्त सिरियलसाठी फीज घेतात. सुनील जोशी यांनी हिंदीमध्ये जास्त काही काम केलेले नाही, परंतु मराठी चित्रपटामध्ये त्यांचा चांगला दबदबा आहे. त्यांची जर आपण मित्रांनो सिरियलच्या फीजची गोष्ट पाहिली तर ते प्रत्येक एपिसोडसाठी जवळपास 70,000 रुपये फीज घेतात, जे की जवळपास मित्रांनो हिंदी सिरियलच्या ॲक्टर्सच्या बरोबर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुमचा कोणती मराठी आवडती सिरियल आहे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा जो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.